अशा अशा अहंकारी बनलेल्या राजकर्त्याला सप्तम दिवसाचा या विश्वातून नष्ट करेल, नष्ट करेल. अरे तुझे शब्द ऐकले, खरोखरच मनात समाधान झालं. मला माझं कर्तव्य पूर्ण करायचं, त्याच्यासाठी मला एवढे पण हे ब्रह्मतत्व देवतत्व सुद्धा ओळखते आणि तुला नमस्कार केले म्हणून शुभाशीर्वाद देते. हा आशीर्वाद देतोय, हा आशीर्वाद या क्षणापुरता. कारण काय माहिती का, बांधव येथून का आलोय? अरे तुम्हाला शेवटचं पाहण्यासाठी आलोय. शेवटचं डोळं भरून केव्हा पाहिजे आणि इथून निघून जाणार असं मला झालंय. काय घडलं माहितीये का? विचारणारच काय घडलं ते. असं का बोलता एक राजा ढांगवी, अरे स्वर्गलोकीची देवांगण तुझ्यापर्यंत आहे ही गोष्ट गोपाळकृष्णाला कळाली. दुसऱ्याने त्याचं द्वंद्व झालं. अरे तू पृष्ठभाग दाखविलास आणि तिथून पलायन केलं होतं. काय घडलं माहितीये का राजा ढांगवी? अरे विश्वाचा पूर्ण ब्रह्म सनातन देवानं तुझ्या बाबतीत खंडोर प्रतिज्ञा केली आहे. हा, आणि अशी कोणती प्रतिज्ञा? एक सप्तम दिवसाचा भानुअस्तमान होण्यापूर्वी राजा ढांगवी तुला जगत संस्थापन. अरे ज्याप्रमाणे कार्य केलं त्याप्रमाणे हा म्हणता पाळला नारद मुनी देवाला जर का प्रतिज्ञा केली आहे मग ती देवाची प्रतिज्ञा देव येऊन पूर्ण करणार. काय करणार? आम्ही उभयत आहात. आता आठवू लागलं हो तुम्हाला मी लावून टोचू. अरे आठवण आलं राजा, माझ्या पत्नीला तुम्ही बोललात तुम्हाला कृष्ण दिली, पण मला वाईट वाटलं नाही. अरे पूर्ण तुझ्या रयते समोर माझा उपमार्ग झाला. अरे तू सध्या पत्नीवरती असणारं नित्यंत प्रेम, अरे ते प्रेम पोत धरलं आणि हे ब्रह्मतत्व विश्वाचं ब्रह्मतत्व तुझ्या राज्यापर्यंत आलं विसरून गेला. पण मला वाईट वाटलेलं नाही. तुम्ही मला आत्मघातापासून थांबविला. अरे माझं कर्तव्य आहे. कुणी निंदा कुणी वंदा करी लावणं नित्य आमचा धंदा. अरे काम जपलं ते त्याच्यावरती एक मार्ग आहे. हा बशील एक ज्या क्षणी तुमचे या डांग देशाचा त्याग करून असेच तुम्ही कुठपर्यंत चला माहिती का? 5 पांडवांची भार्या म्हणजे पांचाली कुठपर्यंत चला. अहो ऐकलात का? म्हणजे नारद मुनी आगीतून पडून फोपाट्या. याला कारण आहे. अरे आगीतून तुम्हाला मी फोपाड्यात का पाठवतोय? अरे तिथं तुमच्या जीवनाची रे वाढली राहणार आहे. पण तिथं जाऊन काय करा माहिती का? रवशाचं वचन अवघड आणि नंतर इच्छा करतो. पण हे कुणी केलं पाहिजे? हे राजा ढांगवी चुकून उपयोग नाही. हे सर्व तुला केलं पाहिजे. प्रथमता वचन आणि तदनंतर जे काय घडले ते सर्व सूचित करा. माझ्या दुर्गेचा मंगल आशीर्वाद सदैव पृष्ठभागी. महाल सजलाय, मंच की शृंगारलाय, सारं वातावरणात आनंदाने बेभान झालंय. सगळे सुख माझ्या चरणाशी लोटांकण घेत आहेत. पंच पांडवांची भार्या ही पांचाली आणि हस्तिनापूरची सम्राज्ञी म्हणून कीर्तीच्या उंच डोलारात मी डोलते. कोण आहे आमचं या विश्वाच्या ठिकाणी? कुणासाठी जगावं आम्ही? कुणाचा आधार नाही, कुणी दयामायेचं नाही, कुणी माया ममतेचं नाही. आधार मिळावा म्हणून एकसारखी आम्ही जागोजागी भटकतोय आणि त्याच आधारापोटी आज इथपर्यंत आलोय खरी आम्ही.
पाहूया तरी आतापर्यंत कुठेच आधार मिळाला नाही. तो आधार इथं तरी मिळतोय का? अहो कुणी आहे का या महालाच्या ठिकाणी? आहे का? या अनाथाला कुणी आधार द्याल का हो? असं कसं? दुःखी स्वर एकसारखे करणे बदन पावतायत. जाऊन चौकशी करावी, विचारपूस. या, पुढे या. नाही, असू दे. रडत राहू नका. काय झालं ते सांगा ना. कुणाचा आधार नाही हो आम्हाला. आधार नाही? कुणी दयेचं नाही, कुणी माया ममतेचं नाही. तुमच्याकडे पाहिलं तर तसं वाटत नाही. तुम्हाला आधार नाही असं. बरोबर आहे. हे सारं आमच्या जवळ आहे खरं. हा, हे सारं दौलत हे पाहून कोण म्हणणार आम्हाला या विश्वात कुणाचा आधार आहे? हा, एवढं समजा का रडता? पण काय करावं या धन दौलतीचं? हा? जर का कुणी आपुलकीची माणसं नसतील तर हे धन दौलत तरी ठेवून त्याचा काय उपयोग? काय? रडू नका. तुम्ही माझ्यापर्यंत आलात म्हणजे काहीतरी निश्चितच कारण आहे. तरी सुद्धा मन खचू देऊ नका. धैर्य सोडू नका. आपलं फार नाव ऐकलं होतं. हा, आपली फार कीर्ती, आपली उदारता आम्ही ऐकली होती. हा, म्हणूनच आज आपल्या महालापर्यंत आमचे पावलं वळली. हा. आपल्या जवळ आम्हाला आधार हवाय. आधार? तो आधार आपण आम्हाला द्याल का? तुमच्या बोलण्याचा अर्थ आमच्या ध्यानी आला नाही. एक हा, निराधार आहे. निराधार? दयेमायेचं आपुलकीचं असं आमच्या जीवनात कुणीच नाही. आधार हवाय ना तुम्हाला? हे धनादौलत जर कधी असे देऊन गेले असेल, तर कोण आमचं कधी काय करेल हे नाही, तरी रडूच सांगता नका. येईल. तुम्हाला जर आधार हवा, मी आधार देते. काय? हो, देते ना आधार. हा, असा आधार नकोय मग आम्हाला. कसा आधार हवा? तुम्हाला जर का आम्हाला आधार द्यायचा असेल हा. तर तो आम्हाला शाब्दिक आधार नकोय. मग आम्हाला वचन हवंय आपल्याकडून. वचन? हो वचन हवंय. काय म्हणून वचन द्यायचं? एकच वचन. आम्ही तो आधार आपल्या जवळ मागू, रडू नका. तो आपण आम्हाला द्याल असं आम्हाला तुमच्या जवळ म्हणजे वचन हवंय. तुमची जी इच्छा आहे ती आम्ही पूर्ण करायची. आमची जी इच्छा असेल ती आपण आमची इच्छा पूर्ण करणार. हो, तेव्हाच आम्ही आमच्या नयन कमलातून निघणारे अश्रू पुसून टाकू. नाही नाही, मनाच्या समाधानासाठी. हे रडणं पाहिलं की मला सुद्धा वाईट वाटतं. मी सुद्धा असे कितीतरी रडले. आता दिवस बरे आलेत माझे. त्याच्यामुळे तुम्ही रडू नका. त्या पुढं भावी आयुष्य जे आहे ना ते जर सुखाचं जायला हवं तर निदान आमच्या समोर तरी असे रडत उभे राहू नका. देताय ना वचन. इच्छा असेल ती इच्छा जर पूर्ण करायला हवी. आणि या पांचालीकडून जर तुम्हाला वचनच हवं असेल, हा वचन मनात असेल ती इच्छा पूर्ण होईल. मनात असेल ती इच्छा पूर्ण होईल. आणि तरी सुद्धा वचन देताना एक मी तुम्हाला सांगेन, असे रडूत राहू नका. माणसाला कधी कधी रडावं लागतं, कधी कधी हसावं लागतं. बरोबर आहे. माणसाला कधी कधी रडावं लागतं, कधी कधी हसावं लागतं. सुंदर धबधबा दिसायला पाण्याला सुद्धा वरून खाली पडावं लागतं. आपल्या मुखातून हे अमृतुल्य बोल ऐकले आणि क्षणभर का होईना पण धीर आलाय मला. ठीक आहे, काय आहे दुःख तुमचं? एक वचन दिले. हा, आणि तो आधार आपला कोणता हवा असेल हा. तर आजपासून फक्त 7 दिवस आपण आपल्या सौभाग्याच्या धनाचं जीवनाचं रक्षण करायला. हाच आधार हवाय आम्हाला आपल्याकडे. सौभाग्याचं रक्षण? पण ते तर कुठं दिसत नाही. मागे ते मागे आणि तुम्ही पुढं, हो, हे असं कसं? एकाच गोष्टीसाठी. हा, पण भरवशाचा शब्द आपल्या जवळ आम्हाला मिळवायचा होता. म्हणजे जे स्पष्टपणे बोलून पूर्ण होत नाही ते रडून असं पूर्ण करता येतं. आपल्याला ठाऊकच आहे. हा, आपण सुद्धा एक विवाहित स्त्री आहात. प्रत्येक स्त्री आपल्या सौभाग्यासाठी वाटेल ती ठीक करू आहे. शकते. तुमचं सौभाग्य देण्याने तुमचं जर रक्षण करायला हवं असं वाटत असेल, हा, केलं रक्षण. केला. हा, पण मला एक सांगा, काय? तुम्ही म्हणता की तुमच्या सौभाग्य धनाचं रक्षण करायला हवं, हो, पण झालं काय? एकच. काहीतरी वाईट केलं का? काहीच नाही. मग आज आमच्या सौभाग्याच्या धनाचा 7 दिवसापर्यंत आपल्याला रक्षण करायचं आहे. म्हणजे कोणापासून ठाऊक आहे. कुणी असू दे, हा. बाळ कुणी असू दे, मी घाबरत नाही कोणाला. तुमच्या जर सौभाग्याचं रक्षण करायला हवं
रक्षणाचा शब्द दिला. आता रडायचे दिवस संपले तुमचे, तुम्ही सुद्धा रडू नका. आमचा शब्द आहे हा. 7 दिवसापर्यंत सौभाग्य धनाचं रक्षण करायचं. यांचं काही झालं तरी येतं, पण तुमचं रक्षण करायचं असं त्यांचं. सौभाग्य आमचं सतेज राहिलं. आमचं काय हो? हा तेच. कारण सांप्रत कुचंबना झाली आहे त्यांच्या सौभाग्याच्या बाबतीत. म्हणजे तुम्ही त्यांचं सौभाग्य आहात. आणि पण मला एक सांगा, जर तुमच्यावर घाला आला असेल, कोणीतरी संकट ओढवलं असेल, कोण काळ आहे नाव कळायला हवं, त्यानंतर विलंब न करता मागचा पुढचा विचार न करता काय करीन हे फक्त पाहत राहा तुम्ही. होय ना? हा, आम्हाला शब्द दिलाय ना. हो. पण ती व्यक्ती कोण आहे ऐकायचंय. आता बरी बोलायला लागली. एकच ना, आपल्याजवळ भरवशाचा शब्द हा, दिला म्हणजे दिला. माझा शब्द येतो. तुमचा आमचा कोणी देव असू दे. हा? तुमचा आमचा देवीचा देवी असा विश्वाचा देव. हा. गोपाळ कृष्ण. होय. त्याने काय केलं? माझ्या सौभाग्याच्या बाबतीत प्रतिज्ञा. कोणती? सप्तम दिवसाचा असताना जाण्यापूर्वी माझ्या सौभाग्याचा नाश करेल म्हणून. हो, हीच प्रतिज्ञा देवाने केली. आणि त्या सौभाग्याच्या रक्षणासाठी तू आता बोलू नको. बरं केलंस माझं हे. बरोबर केलंस काय ते. आता बोलायला नको. म्हणूनच तर आम्ही बरं, हे बरं आहे. दोघांचं पहिल्यांदा ती रडत आली. मी म्हटलं तुम्ही तरी हसत याल, तुम्ही सुद्धा तसेच आला. म्हणजे आमचा भाऊ, म्हणजे आमचं घरातच भांडण लावून दिला. तसं नव्हे. या इथं तुम्ही आम्हाला वचन दिलंय की वाटेत तो जरी काळ आला असेल तर त्या काळापासून माझ्या सौभाग्याचं आपण रक्षण करा. त्या वचनाचं काय? वचनाचं वचन बघेल काय ते. वचनाचं होय काय ना? मग वचनाचं वचन बघेल हो. तर आम्ही सुद्धा सरांना सांगून ओरडू की देवी द्रौपदीवर आतापर्यंत तुम्ही विश्वास ठेवता. विश्वास तो शब्द. अजूनही माझ्यावर विश्वास आहे सगळ्यांचा. होय ना? हो. मग आतापर्यंत आम्हीच असे रडत आलो. हो. तशात रडत सरांजवळ जाणार आणि काय सांगणार? आणि त्यांना सांगणार हा. की आतापर्यंत ज्या विश्वासानं आपल्या जवळ पाहता हो. त्या विश्वासाला देवीने आज तडा घालविला. कसला तडा ग? जे वचन दिलंय हो. 7 दिवसापर्यंत रक्षण करण्याचं. मी ते सांगतो वचन. तुला, काय? तू बोलत राहू नका. हो. तुला जमेल तेवढी ओरड. ओरडू दे सगळ्यांना. चल आता ऐका. हा? ऐका हो, ऐका. वचन काढू शकत नाही देवी द्रौपदी. अतो भ्रष्ट. वचनावर कधी विश्वास ठेवू नका. वचन द्रौपदी. आता तो भ्रष्ट झाला. या लोकांना आम्ही. काही किंचाळते नुसती. तुम्हीच म्हणालात ना की वाटेल ते काही ते बोल असं बोलत डान राहणार. बसले तेवढे किंचाळते. बरोबर आहे. सौभाग्यासाठी वाटेल असू ते. दे, कळलं मला. जीव घाबरावं. जे तुम्हा दोघांना मी वचन दिलं ते वचन पूर्ण होणार. फक्त 7 दिवस ना. हो. काळजी करू नका. ऐशाराम गाजा गिरजा तुम्ही लोळत राहा. जे जे तुम्हाला हवं ते मिळणार आहे. चला विश्रांती घ्या. त्यांना सांगितलं खरं, पण प्रश्न मोठा बिकट आहे. अरे तो जगाचा देव, तो त्याला मारणार आणि मी सांगितलं की काही असतं. अगं बाई, वाट बघत होते तुमची मी. आणि म्हणूनच तर तुझ्या सदरापर्यंत मी आलो. पुन्हा पुन्हा नेत्रकटाक्ष जात होते महालाच्या द्वाराकडे. हो इथं. म्हणूनच तर इथं आलोय. मी काय बसा ना. आमच्या प्रिय पत्नीची आज्ञा होती तेव्हा ना. असं कसं? मी आहे तुमची. होय, मग असं असताना ह्या चरणाचे धुलीकण मस्तकी लावावे. सौभाग्यवती समाधान. मलाही परमानंद झाला. हा? ऐश. बसू इथं. हो. ठीक आहे. आज ना असं वाटतं मला काय ग? तुमच्याकडे बघतच राहावं. आणि वेगळंच मला भासू लागलं. माझ्याबद्दल. तुझ्या पायाच्या रकापासून मस्तकाच्या ब्रह्मांडापर्यंत पाहिलं. हा? काही आनंद उत्साह आनंद यायला कारण तुम्ही समाधानी असायला हवे. तर मी समाधानी. हा जो साज शृंगार आहे ना माझ्या जीवितेश्वरा
चित्ताच्या समाधानासाठी. म्हणजे आमच्या समाधानासाठी तू प्रफुल्लित आहे. हो हा सात शृंगार आमच्यासाठी आहे. हो पण काय पण हा वेगळा शब्द मध्ये का मला काहीतरी हवंय तुमच्याकडून. हवंय म्हणतात तर काही खोटं नाही. काय जगातील स्त्रियाला जेवढा मिळेल तेवढा थोडं. तर तुला काही कमी आहे. हा भारताचा भारतेश्वर पांडव झाला साम्राज्य म्हणून तुम्ही तिथे हो आणि सारा दादागिरीचा विधानसभा तुमचा वैभवत्व आहे. आणि तुला काही आणखी हवंय. हवंच मला. काय हवंय. पण असंच नाही काही. बघ, आज माझ्या मनात एक इच्छा जडली. तुला जे हवं असेल ते बघ. ज्याला आपल्या आईसाठी स्वर्गातून ऐरावत या भूताने आणला आपल्या बायकोसाठी काय करणार नाही. ऐरावत नको फक्त माझी इच्छा पूर्ण करणार असं मला सांगा. होय होय केली तुझी इच्छा पूर्ण. खरंच मला जे हवं ते द्या. आता का नाही सांगा द्या. ना. वचन कशाला. माझ्यावर विश्वास नाही. विश्वास आहे म्हणून वचन मागते. वचन देण्याची काय गरज आहे. बायको माझी आहे. हो तुला काय हवं नको ते मी देतो असं म्हणतोय. आणखी वचन कशाला. असं नाही हो. आता नाही इच्छा पूर्ण करायची तर नका हे. करू. मला माहितीये माझी इच्छा पूर्ण करायची नाही म्हणून तुम्ही वचन देत नाही. जर माझी इच्छा पूर्ण करायची असेल तर वचनात एवढं मोठं काय आहे. म्हणजे मी वचन दिलं नसेल तुझी इच्छा सांगायला. असं बोलतो. वचनच पाहिजे ना. हे काय वचन दिला वचन तुम्ही असायची इच्छा पूर्ण करा. काय होईल. काय झालं माहित आहे. काय गं? राजकर्ता डांगवी इथपर्यंत आला आणि त्याची भार्या राजा डांगवी आणि त्याची भार्या इथं आली. त्यांना 7 दिवसापर्यंत इथं मी आधार दिलाय. म्हणजे 7 दिवसापर्यंत त्याचं रक्षण करायचं एवढं एवढं. वाट्याचा महाकाळ ठेवला. सांगा तुझा वचन ते माझं वचन. म्हणजे 7 दिवसापर्यंत कोणी आला असेल तरी त्यांचं रक्षण तुम्ही करणार. होय होय चिंता निश्चित करू नको. पुन्हा एकदा वचन द्या. करणार वचन द्या तुम्ही. हे जे वचन झालं ना, झालं. झालं. 7 दिवसापर्यंत चिंता नाही. त्यांच्याकडे एक महाभयंकर काळ निर्माण झालाय. अरे हो. महाभयंकर कोणताही काळ असला. आता बघा, महामंडळाची संधी. आणि त्या काळाला सांगितलं राजकर्त्या डांगवीला 7 दिवसात मी संपविणार. हो, मला सांग. प्रश्न कोण असा तो काळ आहे त्याचा मोक्ष. नाव तो इथे ना कुणी त्याला समजून जातो. त्रैलोक्यात त्याच्या नावाची ख्याती कीर्ती असुरे. असा तो. कोण तो. दुसरा तिसरा कोणी नाही. असा कोण आहे तो नाव सांगतो. त्या राजकर्त्याला जगसौख्यापासून नष्ट करणारा गोपाल कृष्ण काय. होय तर. माझ्या देवाला प्रतिज्ञा केली आहे. राजाला 7 दिवसाचा सूर्य अस्तांतराला जाण्यापूर्वी जगसौख्यापासून नष्ट करील. आणि तो राजा तुझा जवळ आहे. आहे ना. त्याची भार्याही तिथंच आहे. हा. मग फार बरा केली. म्हणजे माझ्यावर उपकार केली. कसले. तर माझ्या देवाचं वचन ते माझं वचन. या क्षणाला राजा आणि त्याच्या माझ्या देवाचं वचन मला पूर्ण करू दे. काही क्षणापूर्वी मी सुद्धा असंच करत होते नंतर थंड झाले. का थंड झाली. त्याला कारण आहे. अगं मला सांगण्यापूर्वी त्याला मारायला हवं. नाही नाही कारण स्वामी हं. तुम्ही मला वचन दिलात. होय तुम्ही म्हणजे कोणी सर्वसामान्य नव्हे. तू माझी बायको आहेस ग. हा. नवऱ्याला समजून घ्यायला तुझं काम आहे. समजून कुठल्याही बाबतीत नवऱ्याला घ्यायचं नसतं. म्हणजे तुला काय म्हणायचंय. जेव्हा घ्यायचं असतं समजून तेव्हा निश्चितच समजून त्याच बरोबर आताही घे ना. नाही. कारण आपला देव म्हणजे माझ्यापेक्षा तुझा भाऊ आहे. माझा प्राण जाण्याची वेळ आली म्हणून तुमच्यावर सोपवली जबाबदारी. बरं केलं. आणि तुझा प्राण म्हणूनच गेला. सांगते ते वचन पूर्ण तुम्हाला करायला हवं. आणि तो गोपाल कृष्ण जरी असला तरी 7 दिवसापर्यंत त्याचं तुम्ही रक्षण करायला हवं. देवी पांचाळी, तुला मी वचन दिले. हो. पर्यायाच्या देवाला म्हणजे त्यात मला गोपाल कृष्णाला प्रतिज्ञा केली आहे. हो. माझा देव म्हणजे माझा
छान. तुझं वचन मी पूर्ण करीन, पण कोणती गोष्ट कारणाशिवाय घडली जात नाही. याच्यासाठी या तुझ्या सदनातून क्षणभर विश्रांती घेण्यासाठी कदाचित बापरे. तसाच प्रसंग आला असेल, या तुझ्या नवऱ्याला हात दे, त्याचा साथ मी तुझं रक्षण करीन. येतोय भाऊराया साव. अरे हे काय? ये ना, स्वागत आहे तुझं. किती बरं वाटलं माहितीये, अगदी हर्षभरी झाले मी. मनापासून बोलते. मनापासून म्हणजे खरंच. एकंदरीत निरीक्षण केलं. तू जरी माझा भाऊराया असलास ना तरी सुद्धा. अशा हो, पण काय, मी इथपर्यंत आलोय ना. कितीतरी दिवसांनी या माझ्या महालात आलात बरं. काय एकच आता आला तर 4-6 दिवस इथंच राहताऊच नको तू. नक्की राहील. मग आज मी तिथोवर हा. तुझ्या असलेल्या इच्छा आकांक्षा मी पूर्ण केल्या. आणि याच्या पुढे सुद्धा माझी इच्छा तूच पूर्ण करणार आहे. ज्या ज्या वेळी तुला संकट आली त्या त्या वेळी देखील मी तुला आणि केवळ आता सुद्धा संकट आलं तर तूच पूर्ण करायचं आहे. जरूर. पण आजच्या दिनी तुझ्या जीवनात असा प्रसंग निर्माण झाला, हा. या भाऊरायानं मागावं आणि ते या माझ्या ताईनं द्यावं अशी स्थिती निर्माण झाली तर तू काय प्रसंग करशील? काय येतच राहतात, हे तूच मला शिकविलस. पण तुझ्यावर रोजच येतात, माझ्यावर आजच आलाय. हो हो खरं हा, सांगतो. खरं. एवढा मोठा प्रसंग, हा. मग तुझ्यावर जर आजच प्रसंग आला, याच्या पूर्वी म्हणे कधीच आला नाही अशा असं दृष्टीनं तू म्हणतोय. सांभाळणार. पण तू मला कितीतरी वेळा सांगितलंस जे जे प्रसंग तुझ्यावर आले ते हा, हा, हा. जाऊ दे. आता प्रसंग कोणता आला? एकच. आज संप्रत तुझ्या सानिध्यात ज्या राजकर्त्याला तू आश्रय दिलाय त्या उभयतानं आज केवळ अभयवचनाचे शब्द तुझ्या मुखातून बाहेर पडले. सांगितलं 7 दिवस राहा, पापी मजा करा म्हणून. आणि म्हणूनच